काय झालं हे बघा दुधाचं आमच्याकडे. पण त्यांची एकेकाची ॲक्टिंग बापरे बघण्यासारखी होती. या दूध आहे ना चांगलं गरम झालं. तर हे तांदूळ बघा टाकते मी. पलेता म्हणजे पळी आहे ना, मी अशी आडवी का ठेवली त्याचं पण कारण तुम्हाला सांगते. ते ना जरा असं काय झालं ना त्याला की नुसतं एकदम लहान मुलासारखं करतो. मग होती मस्त अशी जाड आहे ना, थर साईचा होता. आजचं वातावरण बघा, आज काही धुकं वगैरे नाही आहे, एकदम स्वच्छ आहे. आणि शेरू वाघा आत्ताच निघून गेलेले आहेत. आणि ही बघा ही इतकी फुलं मी जमा केली पारिजातकाची. ह्याचा सुगंध इतका म्हणजे अगदी बोलतात ना मनाला वेळ लावणारा सुगंध. हे आता माझं रोजचं काम झालेलं आहे. आणि त्याला ठेवते मी, नंतरला घरात घेऊन जाते. जरा ना ती शेंगाची वेल बघते, म्हणजे वालीच्या शेंगा. हे बघा इथे कोरडूचं हे बघा कसं फुलारलं आहे. रान आता भरपूर वाढलं आहे. आता गेले 7-8 दिवस काही साफ नाही केलेलं आहे गणपतीमुळे, त्याच्यामुळे राहिलं आहे सगळं. आता करायचं हळूहळू होईल. तर इथे आपली वालीच्या शेंगांची वेल म्हणजे चवळीची, ही चांगलं काटं लावायला पाहिजेत. आत्ताशी धरत चाललेली आहे ही ना, आता थंडीमध्ये छान होईल. तेच कोणाला जेव्हा सांगत होती आता ह्यांना सगळं खत पाणी करायला पाहिजे, कारण खत वगैरे काय घातलेलं नाही अजून. तिकडं समोर पण एक बघा आहे रुजलेली ना, आपोआप रुजलेली, तिला पण खत करायचं आहे. भरपूर कामं पडलेत. चला सुरुवात करायला पाहिजे हातपासनं. घराच्या भोवतीच पहिला साफ करायला पाहिजे हे वालं, नंतर होईल. तिथे एक टोमॅटो लाल झालेला दिसतोय. टोमॅटोच्या बिया आपण टाकल्या होत्या कुंडीमध्ये, पण एक पण बी रुजली नाही. त्या दिवशी काय केलं मी, बेसिनमध्ये ना टोमॅटो टाकला आहे, म्हणजे एक टोमॅटो खराब होता ना घरामध्ये, त्या बिया टाकल्यात ते रुजतील तिथे. आता हा बघा आता ना आपली भाजी पण काढायची. खूप भाजी ना तयार झालेली आहे. हा एकच झाड आहे आपल्याकडे टोमॅटोचं, बघू. आणि हे बघा हे मिरचीचं रोप, हे मी लावलं होतं असंच, आणि त्याला बघा आता फुलं आलेली आहेत. धरेल आता काही दिवसांनी. आणि आपण मिरची बघा लावलेली ना, त्याचं रोपं पण बघा छोटी छोटी झालेत, चांगले व्यवस्थित वाढतील. चला चहा प्यायचा बाकी आहे. केळी बघा, मला वाटतं ही केळी पण आता तयार होतील. केळीची साईज एवढं एकदम हे आहे ना मस्त, असं बघून असं मन प्रसन्न होतं. एकदम जाडजूड केळी येते आणि चवीला तर एक नंबर आहेत. ह्याचं नाव मला माहीत नाही, असं सांगितलं असं तुम्हाला. चला काल गेले भरपूर असं पाऊस पडून गेला, त्याच्यामुळे दव वगैरे पण सकाळी सकाळी भरपूर आहे आज. चहा पिऊया चहा. टॅमॅटो एक पिकला ते बघा कोणाच्या चहा होतात. हा टॅमॅटो. तर चहा पिऊन झाल्यानंतर हे दूध ठेवले गरम परत, जे काल संध्याकाळी ना आणलं होतं. काय झालं हे बघा दुधाचं आमच्याकडे पूर्ण आमचा फ्रीज दुधाच्या टोपाने जाम झालं. हे बघा हे पण दूध, हे पण दूध. म्हणजे 1 लिटर दूध ना रोज घेते मी, म्हणजे कुणाल असतो तेव्हा. आणि आत्ता अर्धा लिटरच घेते कुणाल मुंबईला गेल्यापासून. पण तरी पण हे बघा हे असं पडलेलं आहे. आता मला काहीतरी ह्या दुधाचं बनवायला लागणार आहे. बघू काहीतरी गोड पदार्थ म्हटलं बनवायला होईल. कुणालला चहावर काय पित नाही, त्याला जे आवडतं दूध तो 2 टाईम पितो, त्याच्यामुळे मग 1 लिटर दूध मी घेते रोज. पण आता अर्धा लिटर घेऊन पण दूध एकटं उरलेलं आहे. दही वगैरे काहीतरी लावायला पाहिजे. आणि नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. कानातले बघा काढून ठेवलेत, काल केस धुतली घातलेलीच नाही, तशीच राहिली. मग आता घालते नंतर थोड्या वेळाने. वाघ्याने शेरू अजून बघा आलेले नाही आहेत. वाघ्या शेरू तुम्हाला सांगते, काल संध्याकाळी शेरूला आपल्याला वॅक्सिन दिलेलं आहे 9-in-1चं. म्हणजे उशिरा डॉक्टर आले होते, त्याच्यामुळे मी काय शूटिंग वगैरे काय केलं नाही. आणि वाघ्याचा कान थोडासा दुखत होता म्हणून मग ते पण चेक करून झालेलं आहे. आता दोघंजणं सकाळी उठले आणि छू झालेले आहेत, आता येतील थोड्या वेळाने. शेरूची ॲक्टिंग
बापरे, म्हणजे खरोखर काल आहे ना मी शूटिंग करायला पाहिजे होतं, पण मी म्हणजे नको होतो त्या आजारी, आणि आजारी म्हणजे पाय त्याचा सुजला होता. म्हणजे इंजेक्शन देऊन झाल्यानंतर कसं कसं त्याला इंजेक्शन दिलं आहे, किती डोकं लावलं आम्ही. म्हणजे तो खूप असं चंचल आहे, त्याच्यामुळे म्हणजे नाही तो पटकन असं, जसं वाघ्यान तसा तो नाही आहे. वाघे आपला शांत आहे, म्हणजे सांगितलं तसं ऐकतो, पण हा जरा मस्तीखोर आहे. डॉक्टर यायच्या आधी आम्ही त्याला बांधून ठेवलं, नंतर त्या तोंडाला मास्क लावला, म्हणजे सगळं अगदी रेडी करून, आणि मग त्याला असं म्हणजे बोलतात खोटं फसून फसून गोड गोड बोलून त्याला ते इंजेक्शन दिलेलं आहे. डॉक्टरांना बघितलं का तो सरळ भुंकायचं चालू करतो. कारण मागच्या वेळेस त्याला जेव्हा स्किनचा प्रॉब्लेम झाला ना, तेव्हा डॉक्टरांनी त्याला 2 इंजेक्शन दिले होते, तेव्हा त्याने अगदी आरामात घेतले होते इंजेक्शन. आणि तिथपासून तो डॉक्टरांना बघितलं की तो सरळ भुंकायचा चालू करतो, म्हणजे अजिबात तो थांबतच नाही त्यांना बघितल्यानंतर, पळायच्या मागे आणि भुंकायच्या मागे. त्याच्यामुळे काल त्याला बांधून ठेवलं होतं. म्हणजे इंजेक्शन देऊन झालं, आणि बापरे इतका त्याचा दंगा चालू होता, उड्या मारतोय, हे करतोय ते करतोय. त्याच्यामुळे त्याचा पाय सुजला. नाही तर अगोदर अर्धा 1 तास काहीच नव्हतं, आणि सुजला. आणि नंतरला मला माहीतच नाही की पाय त्याचा सुजला आहे म्हणून. नंतर तो कुई कुई करायला लागला, म्हणजे मी ते आतमध्ये बसली होती ना हॉलमध्ये, आला आणि सरळ माझ्या मांडीवरती येऊन झोपला. म्हटलं असं काय हा, आणि कुई कुई करतोय. नंतर थोड्या वेळ माझं लक्ष गेलं, बघते त्याचा पाय सुजलेला, आणि मग लगेच बर्फ ठेवला फ्रीजमध्ये बर्फ पण नव्हतं, पटकन वाटी भरून ठेवली. एक तेलाची बॉटल आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे, खोबरेल तेलाची, ती अशी घट्ट झाली होती, त्या ह्याच्याने मग त्याला शेकून घेतलं. आणि रात्री जेव्हा बर्फ तयार झाला तेव्हा पुन्हा त्याचा पाय शेकला. म्हणजे अजिबात तो चालायला पण असा, म्हणजे आजारी पडला ना की एखादं लहान मूल कसं तसं त्याचं चाललं होतं. म्हणजे माझ्या मागे मागे, मी तर किचनमध्ये जेवण करायला ना, तिथे माझ्या पायाशी असा बसून होता तो. ही सगळं गोष्ट. आणि आता बघा जरा आराम पडला आहे, सकाळी उठला आणि सरळ रानामध्ये. आता पण त्याचा पाय शेकायचा आहे, ते आले ना का तुम्हाला मी दाखवते. आणि भाग्याचं तुम्हाला सांगते, त्या कानाला ना थोडासा त्रास झाला, म्हणजे डॉक्टरांना दाखवलं होतं, ते म्हणाले की काहीतरी कानामध्ये एखादा किडा वगैरे किंवा काहीतरी गेलं असेल, काय चावलं असेल त्याच्यामुळे त्याला त्रास होतो. पण काही सूज वगैरे असे काही नाही आहे. त्यांनी काय औषधं वगैरे एखाद गोळी दिलेली लिहून, ती पण आणायची, आणि ड्रॉप्स टाकायला सांगितले, त्याच्यामुळे तो पण ठीक होऊन जाईल. ह्या सर्व गोष्टी आहेत. पण त्यांची एकेकाची ॲक्टिंग बापरे बघण्यासारखी होती. पण काल कसं का मी शूटिंग काही केलेलंच नाही, काल दिवसभर मी आराम केलेला आहे. आज वार सांगते तुम्हाला, मंगळवार आहे, म्हणजे आज हा व्हिडिओ शूट होईल आणि आजच तुमच्यापर्यंत पोचेल. एक दिवस पुरा आराम केलेला आहे, असं आहे ते. आता हे दूध बघा सगळं जमा झालेलं आहे ना, ते बघते मी काहीतरी बनवते, दही लावते, किंवा नाही दही तर लावावंच लागेल, आणि थोडीशी खीर बनवते पटकन. तांदळाची खीर बघा खूप छान बनते, दाखवू का तुम्हाला झटपट? दाखवते चला. तर तुमच्याशी बोलून झाल्यानंतर हे बघा, हे चणे टाकलेत भिजत, म्हणजे संध्याकाळी होतील. दुधाची मलाई ना पूर्ण हा डबा भरला आहे, आणि मी फ्रीजरमध्ये ठेवते, ही बाहेर काढून ठेवली, म्हणजे संध्याकाळी लोणी काढता येईल आपल्याला. हे आपलं आत्ता गरम केलेलं दूध, ते जरा म्हटलं थंड होते, म्हणजे अर्धा लिटर दूध बघा आहे आपल्याकडून शिल्लक. आणि इथे मी थोडंसं दही लावून घेतलं. दही ना आमच्याकडे पण जास्त खात नाही, त्याच्यामुळे 1 वाटी 1.5 वाटी फक्त वाघ्याशेरूच खातात. आणि इथे हे दूध आहे ना सगळं एकत्र केलं, आणि आता गरम करायला ठेवलं आहे. त्याला जरा उकळी येऊ दे. आणि हे तांदूळ बघा खिरीसाठी, हे बासमती तांदूळ थोडेसे, म्हणजे लहान वाटी असते ना साखरेची बघा, लहान वाटी छोटीशी, ती अशी भिजत घातली, म्हणजे हे जरा दूध गरम होईल पण ते भिजेल. आणि मग हे आता ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे तांदूळ, मग चांगले असे शिजवून घ्यायचे. ते तांदूळात ना एकदम पूर्ण मॅश होईपर्यंत स्लो गॅसवरती चांगलं शिजवून घ्यायचं. आणि मग बाकीच्या ज्या काही वस्तू आहेत त्या नंतरला टाकीन ना, त्या तुम्हाला मी दाखवेन. थोडा वेळ जातो, दूध ना चांगलं गरम झालं. तर हे तांदूळ बघा टाकते मी, सगळे काढून घेते, मध्ये मध्ये फक्त ना हलवत राहायचं. तर आता हे शिजू दे. ते वाटीला चिपकलेलं तांदूळ ते पण मी आता काढून घेते. हे बघा 1 शेट आलेले आहेत. भूक लागली हा, त्याला ना हळदवाला दूध देते, म्हणजे जरा पायाला त्याचा आराम पडेल. आराम पडला आहे, थोडंसं जरा लंगडतो. हे घे त्याला दूध पिया, वाघ्याने अजून आलाय, दर पी. तुझा पाय जरा ना शेकून काढायचं आहे, म्हणजे आधी पिऊ दे. आणि थोडंसं माझं किचनमध्ये काम आहे ना, ते करते तोपर्यंत म्हटलं होईल. आणि कुणालच्या गावात हे बघा, ते सकाळच वेलींमध्ये गेलेत. आपल्या भाज्या पण भरपूर अशा तयार झाल्या आहेत, त्या पण काढायच्या आहेत. आणि त्या काट्या आहेत ना भाराने खाली पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते सगळं लावत आहेत. ते हे त्यांचं रोजचं काम आहे. भाज्या आता काढायचे का नंतर? नाही, मला आताला दे ना, आता नाश्त्यामध्ये बनवते ना काहीतरी.
दुधी दे कोवळा काढून, बारकासा दे, एकदम मोठा नको. नको तो मोठा आहे खूप. हवा हा इकडचा दे, इकडे बघ, हा छोटावाला आहे ना तो. चला नाश्ता पण बनवायचा आहे. नाही मी आता ह्याचा जरा पाय शेकते. हा का लक्ष नाही, काढ बघू दे. घरात पण आहेत थोडीशी भेंडी. आणि आता तुम्हाला खिरीसाठी दुसरं साहित्य दाखवते. हे बघा, हे थोडेसे बदाम घेतलेत, एक 4-5 मनुके, वेलची आणि आपल्या चवीप्रमाणे साखर. आणि हे बघा, तर हा जो पलेता म्हणजे पळी आहे ना, मी अशी आडवी का ठेवली त्याचं पण कारण तुम्हाला सांगते. की दूध कसं होतं जातं ना, म्हणजे उकळी आल्यानंतर, त्याच्यामुळे असे ना उलटी पळी किंवा सरळ अशी ठेवून तरी पण चालून जाते. कोणता पण चमचा ठेवायचा, मग ते दूध आहे ना आपलं बाहेर ओतू जात नाही. मग असं ह्या पळीला टच होतं, पुन्हा ते खाली जातं. ही अशी ट्रिक करायची. हे बघा, आता हे तांदूळ ना शिजलेच चांगले, पण अजून पण पूर्ण मॅश, म्हणजे तो तांदूळ दिसणारच नाही अशा प्रकारे मॅश करायचं. म्हणजे चांगलं असं एवढं इतकं शिजवायचं, एकदम ती एक जीव झाली पाहिजे खीर. दूध आणि तांदूळ ना सगळं, म्हणजे कोणाला माहिती पण पडणार ना की हा तांदूळ आहे, असं ते शिजवायचं. आणि मग खीर आपली छान होते. म्हणजे काय तांदूळ दिसला मग नाही मग ते बरोबर. हे बघा, अजून पण तांदूळ बघा थोडासा अख्खा अख्खा दिसतोय. पूर्ण मॅश करून घेणार. आता हे शिजू दे अजून. हे अजून मला वाटतं अर्धा जाईल शिजायला स्लो गॅसवरती, म्हणजे अजून अर्धी आटायला पाहिजे ती. आता ह्यात ना मी साखर वगैरे टाकते, ड्रायफ्रूट्स नंतरला टाकते, वेलची पण टाकून देते. छान बनते खीर अशा पद्धतीने. म्हणजे आता मी तुम्हाला दाखवलं ना त्या पद्धतीने. किती वला होऊन आलाच रे. हां, तुला सांगतो कोण जायला. वाघ्या कुठे आहे वाघ्या? वाघ्या कुठे आहे वाघ्या? चल तर पाय शेकून घ्या आता जरासा. चल, पाय दुखतोय ना, तसं हो या साईडला हो. चल पाय शेकूया आपण. पाय दुखतो माझ्या बाबाचा, पाय दुखतो माझ्या बाबाचा. चल, तो बर्फ आणलाय. चला चला आपण पाय शेकून घेऊया. चला चला, लाडत नको आता. चल उठ, चल. किती घाण होऊन आलास बघ, पुसून काढायला. चल मग, चला चला चला, सुकू आता. चल चला. हे बघा, इथे त्याला इंजेक्शन दिलं शेरूला. आणि काल संध्याकाळी ना असा भरपूर सुजला होता. काल त्याच्याने कामच होत नव्हतं. मग किती बापरे, असं हे एकदम कुई कुई करत किती ऍक्टिंग करत होता. पण आता बघा, म्हणजे आता कमी झालाय पाय, आराम पडलाय, जरा मस्ती आली त्याला. नाही पण शेकून घेतो म्हणून ते बरं आहे. नाहीतर माहिती आहे ना, जरा असं काय झालं ना त्याला की नुसतं एकदम लहान मुलासारखं करतो. मग कुई कुई म्हणजे वाघ्या एवढा नाही तेवढा हा करतो. बघ लहान मुल कसं तो. हा काय हा का आला? बू झाला. कोणी भुकेला तुला? अजून एक दिवस शेक दिला तर होईल. बरं आहे बघ, आजच होईल तो, आज होईल. बस शांत राहा जरा, शांत राहा. काल गप्पा होता, आज बघ कसं वळवळ झाले बघ. असं राहा नीट राहा. काल दुखत होता, आज आराम आहे. आज आराम पडला ना, जरा मस्ती आली आज. जरा 5 मिनिटं बघ, जरा शेक घेतला ना आजचा दिवस मी लगेच पूर्ण घेऊ. परत उड्या मारशील ना मग बघ कसं बघितलं उठता आला बघ. फटका हवाय. मस्ती नाही. चल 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 चल. लबाड चला, असं सरळ बसा. असं तरी शेकून घेते पटकन. असं माझ्या मांडीवर असा व्यवस्थित. डॉक्टरला बोलू. बघ किती काल रात्री एकदम शांत होता. बघ किती मस्ती आला. झालं त्याला आराम. सोड आता त्याला जरा शिकवते. त्याला 2 मिनिटं शिकवलं ना, आराम पडेल ना. मग पूर्ण पाय होऊन जाईल. मग चिंता नाही. बस बर्फ खाली पडला. बघ नाकाला लाव. असं लावू डोक्याला, थंड वाटतं ना. तर सरळ भाग्या येईल. चल असंही सरळ. थांब रे, तो आता चाटायचं. चाटते आता बर्फ. थंड पडतं ते, सर्दी होईल त्याला. खायचं नाही. आणि ही बघा आपली खीर आहे ना तयार झालेली आहे. हे बघा, तुम्हाला तांदूळ दिसतात एकदम बारीक झाले. हे तांदूळ शिजल्यानंतर ना रवी बघा असतं ना, हे बघा ह्याच्याने ना आपण असं मॅश करून घ्यायचं. फिरवले का एकदम मस्त तांदूळ लगेच विरघळून जातात. आता कोणाला माहीत पण पडणार नाही की तांदळाची खीर आहे म्हणून, जेव्हा खाणार तेव्हा. आणि क्वांटिटी बघा किती कमी झाली. ती खूप मस्त बनते. आत्ता मी ह्याच्यामध्ये टाकते फायनल हे बदाम वगैरे, आपल्या घरात जे असेल ते टाकायचं. छान बनते. त्याला आता हे गॅस आहे ना बंद करून टाकते मी. ह्याला गॅस. हां
आले 1 मिनटं, गॅस बंद आला. आणि बघा ही इथं मला चपाती भाजी करून घ्यायची आहे, म्हणजे नाश्ता पण आणि जेवण पण दुपारचं अशा पद्धतीने सगळं चालतं आता आमचं कुणाल मुंबईला गेल्यापासून. तर हे मी पटकन करून घेते. का आलं हे बघा, ह्या दोघांची मस्ती बघा. म्हणजे वाघ्या ना 10-15 मिनटं झाले तो आला घरी आणि आला तो डायरेक्ट बाथरूममध्ये शिरला. म्हणजे कुणालचे बाबा आंघोळ करत होते ना, डायरेक्ट त्यांना बघितलं ए हा डायरेक्ट बाथरूममध्ये बघा शिरला तो. मग त्याला मग जरा त्यांनी ना धुवून घेतलं आणि त्याचा कान बघा दुखतोय ना. कान दुखतो ना बाबा, माझा केक काढतो कानाला हे झाला का. त्याला आता व्यवस्थित सगळं पुसून बिसून घेतलं. दूध बीत पिऊन झालाय तो आता. बघा अशी मान आहे ना वाकडे करतो बिचारा. डॉक्टरांनी तर औषध लिहून दिलंय ते आणायचं आहे. शेरू सोड त्याला, सोड. बस झालं, चला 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 चला, बस बस बस. दुखेल त्याचा कान मग तो रागावतो चांगला. मग बस झालं बस झालं बस झालं. चला आता हे सगळं आवरायचं आहे, ते थोड्या वेळाने मी करून घेते. यांची मस्ती चालू दे. देऊ का नाही, मिक्स करून झाले खीर. आणि ही बघा आपली खीर ना मी व्यवस्थित अशी मिक्स केली. वरती अशी साई आहे ना अशी जमलेली होती. आता कॅमेरा चालू करायच्या आधीच मिक्स केली. मग माझ्या लक्षात आलं, अरे म्हटलं तुम्हाला दाखवायला पाहिजे होती. मस्त अशी जाड आहे ना थर साईचा होता. आता ही जरा एका वाटीत काढते, कुणालच्या बाबांना देते टेस्ट करायला. याचं खिरीचे प्रकार म्हणजे गोडाचे प्रकार असतात ना आमच्याकडे आवडतात भरपूर. मस्त झाले बघा. एवढेसे तांदूळ होते म्हणजे अर्धी वाटी, तरी पण बघा असे असं वाटतं की भरपूर असे झालेले आहेत. त्यांना खिरीचा वास गेला. कुणालच्या बाबा म्हणाले की त्या दोघांना उठू नको, दोघंजण झोपलेत. पण त्यांना खिरीचा वास गेला. तसे बघा दोघंजण लगेच उठून आलेले आहेत. थोडीशी त्यांना द्यावी लागणार, जास्त देणार नाही पण थोडीशी देणार. आणि हे बघा हे आमचं नाश्ता पण आणि जेवण पण. चपाती ही आपली दुधीची भाजी केली चणाची डाळ टाकून. ह्या मिरच्या आपल्या बागेतल्या तळल्या, अजिबात तिखट नाहीत. आणि ही आपली खीर खाऊन बघणार कुणालच्या बाबांनी सांगणार. खूप दिवसांनी बनवले ना, चांगले झाले. ह्या दोघांना पण देते जराशी, जास्त नाही हो, थोडीशी द्यायची. बिचारांची आस राहते ना. मग शेरू तो बघ वाग्या बघ कसा शिफ्टी आला होता. बघ बघ खाली पण देणार मी. खाली बसा, आई देणार. चला ह्यांना नाश्ता करू दे. हा ते बघा दोघं झोपलेत कसे वाघ्या शेरू. म्हणजे सगळं काम ना माझं ओके झालं. किचन वगैरे सगळं मगाशीच मी आवरलं. म्हणजे सकाळी नाश्ता करून झाल्यानंतर. आणि आता दुपारची वेळ आहे. आता कोण जेवणार नाही आमच्याकडे, फक्त वाघ्या आणि शेरूने जेवणार. त्याच्यामुळे हे जेवण आहे त्यांचं मी गरम करते. सर्व काढून ठेवले. तर फॅनचा आवाज चालू आहे ना आमच्याकडे, ऐकायलाच जाणार नाही. किचनच्या फॅनचा आवाज इतका जोरात असतो ना की काहीही बोललं ना तरी आवाज ऐकायला जात नाही. आता इथून बाहेरून इतका छान वारा येतो ना. मी आतमध्ये काम करत होते तर त्या वाऱ्याने जे काही सामान ह्या भिंतीवरती ठेवलं ते सगळं वाऱ्याने पडलं खाली. ते सगळं आता उचलायला मी बाहेर आले होते. आणि आत्ता काय वाघ्या आणि शेरू यांना बघा जेवण द्यायचं. ते कुणालच्या बाबा देतात त्यांना. आणि ते म्हणत होते की जरा जाऊया बाहेर, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस 4-4:30च्या आसपास. त्यांचे मित्र आहेत शेजारच्या गावामध्ये, ते आलेले आहेत मुंबईवरनं. त्यांच्या घरी की नाही गणपती असतो 11 दिवसाचा. जर का गेलो, म्हणजे अजून काही फिक्स नाही केलं आहे, गेले तर तुमच्याशी शेअर करीन. तर बघा हे असं आमचं आजचं रुटीन होतं. कुणाल नसल्यामुळे जरा असं खाली वाटतं आहे. मग अशी त्याच्याशी ना फोनवरती बोलणं झालेलं आहे. आता बघू, मला वाटतं 1-2 दिवसामध्ये येईल तो. त्याचा इंटरव्ह्यू पण झाला आहे आणि ठीक आहे, छान झालेलं आहे, ओके झालेलं आहे. तो म्हणाला आई की केला प्रयत्न, पण थोडंसं जरा घाबरला होता तो बोलताना. त्याला म्हटलं ठीक आहे, पहिलीच वेळ होती, पहिल्याच वेळी कोण पण बघा घाबरतं. त्याच्यामुळे त्याला म्हटलं काही चिंता करू नको, जे काही होईल ते आपण प्रयत्न करत राहायचे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.